आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ हं? ख ख खमंग. ग ग गोकुळ तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक या ठिकाणी होती. 2 दिवसात काय आहे ती टीका टिप्पणी झाली. खरं म्हणजे सगळ्यांनीच एक विचार करायला पाहिजे की ह्या मतदारसंघात आपण आज किती वर्ष मागे गेलो. याचं कारण असं की मी जे प्रश्न मगाशी हाताळले, इथले शेतकरी, बागायतदार, सुपारीचा प्रश्न आहे, काजूचा प्रश्न आहे, हमीभावाचा प्रश्न आहे, आज इथल्या जंगली जनावरांचा प्रश्न आहे. कुठलाही प्रश्न हाताळायला केसरकर्णी म्हणजे त्यांना एवढी संधी परमेश्वराने देऊनसुद्धा, 8 वर्ष मंत्री देऊनसुद्धा, 15 वर्ष आमदार देऊनसुद्धा सातत्याने सत्तेत होते. ते सातत्याने म्हणजे पहिल्यांदा राष्ट्रवादीत नव्हते त्यावेळी सत्तेत होते, शिवसेनेत गेले त्याही पालकमंत्री इथले होते, आज नंतर परत ज्यावेळी शिंदेसाहेबांबरोबर गेले त्यावेळी परत ते आज 2.5 वर्ष कॅबिनेट मंत्री आहेत. एवढं करून त्यांनी कुठलाही विषय त्या ठिकाणी हाताळला नाही. हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे की ते 2 हाताला काम देणं. आज आपली सगळी मंडळी गोव्यामध्ये जातात. काही मंडळी म्हणजे मी सावंतवाडी तालुक्यातली मी बघितली तर कोल्हापुरात जातात, पुण्यात जातात, मग तिकडे मुंबईत आहे, पुण्यात म्हणजे सगळ्याच ठिकाणी विकसित झालेलं आहे. याचं कारण काय आहे की आपल्याकडे काम मिळत नाही, आपल्या हाताला काम नाही, मग तिकडे ते स्थायिक होतात. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात दरवर्षी लोक कमी होत गेलेत. म्हणजे एकतर शेती कोण करत नाहीत, दुसरं माणसं कोण मिळत नाहीत, आणि तिसरी गोष्ट आपल्या पटसंख्येमुळे बरीचशा शाळा आज बंद पडत गेल्यात. म्हणजे 250-300 पेक्षा जास्त शाळा आज आपल्याकडे बंद कराव्या लागतील. कुठे 1 मुलं आहेत, कुठं 2 मुलं आहेत, कुठं 3 मुलं आहेत, कुठं 5 मुलं आहेत. अशी बिकट परिस्थिती आपल्या मतदारसंघाची आली. याला कारण की त्या 2 मुलं म्हणजे आपल्या इथल्या मुलांच्या हाताला काम नाही. तो एक प्रश्न सगळ्यात महत्त्वाचा आहे. शिक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा आहे. कारण काय की बऱ्याच आता हायस्कूल शाळा ह्या बंद कराव्या लागतील किंवा मान्यता जाईल. ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला लक्ष द्यावं लागेल. कारण गेली 13 वर्ष आपली ह्या जिल्ह्याने महाराष्ट्रात आपण नंबर 1 अशा प्रकारचे रिझल्ट लावलेत. म्हणजे आपले सगळे त्याच्याबरोबर त्यांचे पालक आहेत, मुलांचे शिक्षक आहेत, मुलं पण आहेत, सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. चौथा सगळ्यात महत्त्वाचा आपला विषय जो आहे, जर सावंतवाडीत आज आपल्याकडे कुठले पर्यटक येतात, वेंगुर्ल्यात कुठले पर्यटक येतात, मांगेलीत कुठले पर्यटक येतात, म्हणजे एक दिवस फक्त मजा करण्यासाठी येणारे पर्यटक आपल्याला नको आहेत. खऱ्या अर्थाने तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल. जसं आज मालवण असेल, तारकर्ली असेल, देवबाग असेल, वायरी असेल, तोंडवली असेल, त्या भागाचे काही मच्छीमार लोकसुद्धा त्या पर्यटनाच्या व्यवसायात गेलेत. तशा प्रकारचा भक्कम विकास म्हणजे मला सांगायला थोडंसं वाईट पण वाटतं. 1997ला आपला जिल्हा पर्यटन झाला, आज 2024 उजाडते. त्यामुळे इथे आपण कधी विकास करणार आहोत. लोक संधी देतात, लोक भावनेच्या भरात जातात, आणि ऐनवेळी 2-3 दिवसात जो काय गोंधळ होतो तो गोंधळ होता कामा नये. म्हणून सगळ्याच पक्षाच्या लोकांनी एकदा इथला आमदार बदला, आणि विकास काय असतो, विकास हे आपण या ठिकाणी बघा. हे मी खात्रीपूर्वक सांगतो. माझ्या 35 वर्षाच्या 40 वर्षाच्या अनुभवातून मी सांगतो की मंत्रालय स्तराची कामं असू देत, इकडे असू देत, आज आपल्या बऱ्याच मंदिरांना पैसे या ठिकाणी मिळाले. ह्याचं कारण ह्या योजना ते लोकांना माहिती पाहिजेत. ह्या योजना बऱ्याच लोकांना माहिती असत नाहीत, आणि म्हणून सगळ्यांना बरोबर घेऊन आपण या ठिकाणी जायचं आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहेत. सगळ्यात अजून एक महत्त्वाचा प्रश्न जो माझ्याकडनं आता राहून गेला की तो आरोग्याचा प्रश्न. आज आमच्याकडे मेडिकल कॉलेज झालं असेल, पण आज दोडामार्गची परिस्थिती काय आहे, वेंगुर्ल्याची परिस्थिती काय आहे, सावंतवाडीची परिस्थिती काय आहे. मल्टीपर्पज हॉस्पिटल 7.5 वर्षापूर्वी केसरकर्णी नारळ फोडला, 7.5 वर्षापूर्वी झालं आहे काय हो. आपण थोडा विचार करा. त्यांच्या समोर फक्त रस्ता आणि समोर एसटी स्टँड आहे. स्वच्छता घरात कोण जाईल का हो, याचा जरा विचार करा. आज परवा वेंगुर्ल्यात जाऊन त्यांनी नवाबागला फिशरीज विलेज, काय चेष्टा चालली लोकांची. आपण विचार पण करणार नाही. माझं सगळ्या पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे या माध्यमातून की ह्या विधानसभेचं नुकसान ज्या माणसाने केलं त्याला मत दिलात
तर इथली जनता, इथले तरुण तरुणी तुम्हाला माफ करणार आहेत, तरुण तरुणी माफ करणार नाही. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. मी जे बोलतोय ह्याच्यात जर तथ्य नसेल तर मला सांगा, मी थांबतो. पण ह्याच्यात जर तथ्य असेल तर केसरकरना इथे हरवणं ही काळाची गरज आहे, काळाची गरज आहे. हे कोण आमदार व्हावा म्हणून नाही, कोण आमदार झाला पाहिजे, कोणाला तिकडे हे पाहिजे, हे केसरकर साहेब मलबार हिलला जाऊन बसतात आणि मलबार हिलला जाऊन तिथून आपण तिकडे फक्त कुठल्या मिटिंगला आल्यानंतर तुम्ही शिवसैनिक काय सांगा, 10 वर्ष आल्यानंतर मला जायचं आहे घड्याकडे बघून तिकीट रिटर्न काढलेलंच असतं. म्हणजे मुख्यमंत्र्यांना वेळ असेल पण ह्यांना वेळ नाही. ही परिस्थिती आहे. हे किती दिवस आपण ऐकणार आहोत? किती महत्त्वाचं मला सांगा. एक दिवस हा माणूस इथं कधी राहील? आता निवडणुकीच्या येतील, खोटी आश्वासन द्यायला देतील, तू माझ्या घरातला, तू माझ्या ह्याच्यातला, मग तुझ्या आई आहेत का, तुझे बाबा आहेत का, हे आता करतील. पण तुम्ही हे सगळं करत असताना भावनिक होऊ नका. दरवेळी साईबाबांचा आधार घ्यायचा. मला साईबाबा, अरे आम्ही कोण काय वेगळ्या धर्माच्या किंवा वेगळ्या आम्ही काय पंथाचे आहोत का? आम्ही सुद्धा साईबाबाचे भक्त आहोत. आम्ही पण या ठिकाणी सगळ्या धर्माचा, सगळ्याचा आम्ही आदर करतो. आम्ही काय कुठल्या धर्माचा अनादर कधी केलेला नाही. सगळ्यांचाच आम्ही आदर करतो. पण तुम्ही दरवेळी कसं नाही, साईबाबांनी मला शक्ती दिली, साईबाबाने हे दिली, मग खोटी बाबाची शक्ती दिली. मी सगळ्या पत्रमित्रांना काल पण आवाहन केलं की साईबाबाच्या मंदिरातच जाऊया आणि साईबाबाच्या मंदिरातच प्रेस घेऊया की बाबा जे काय मुद्दे मी सांगतो त्यातला एक मुद्दा तरी त्यांनी खोडून दाखवा. त्यातला जो मुद्दा खोडून दाखवला, मी आजही सांगतो, निवडणुकीच्या सगळ्या निर्णयातून मी माघार घेईन. सांगा एक तरी, मला एक तरी पटवून द्या की बाबा 100 मुलांना नोकरी आडाईचं बाबा MIDC सुरू झाली, इथे बाबा 5 उद्योग उभे राहिलेत, ही झाले आता अगदी इतक्या मुलांना नोकरी लावली. काल थुकी लावण्याचं काम केलं. जर्मनीच्या नोकऱ्या 63 मुलांनी दिली. त्या राजेंद्र पुकण काय ते वाचलेलं मी बघितलं त्या ठिकाणी. आता काय कार्यालयात जी बसलेली माणसं त्यांचं कामच आहे. पण काय लोकांची चेष्टा. आज जर्मनी कालच्या कोविडनंतर कुठल्या परिस्थितीतून जाते, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे ना. त्याच्यावर मी कधीतरी येईन. पण आपल्याकडे एवढ्या नोकऱ्या करायला संधी असताना, तिलाईसारखं एवढं मोठं धरण असताना सुद्धा आज बॅकवॉटर गेम, आज सांगा केरळात जी मंडळी गेली असतील, काय तिकडे एका पर्यटनाच्या व्यवस्थेने केलं. आज इथल्या जागा ही का विकल्या जातात तर मोपा एअरपोर्ट बाजूला झालं. पूर्वी ज्या एकर मिळतात त्या गुंट्याला जर इथे लोक सांगतात. आणि माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की जागा आपल्या विकू नका. स्वतः आज गोवा जवळ आलं आहे. सगळं आता पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आज लोक आपल्या जवळ आलेत. आपल्या तालुक्याचा विकास करण्याची चांगली संधी ह्या माध्यमातून येणार आहे. कारण माझ्या माहितीप्रमाणे ह्या मतदारसंघातला जास्त फायदा जसा बांद्यात होईल तसा ह्या दोडामार्ग तालुक्याला सुद्धा प्रचंड फायदा मोपा एअरपोर्टच्या या ठिकाणी मिळणार आहे. आणि म्हणून हे सगळं करण्यासाठी एक संधी फक्त इथल्या जनतेने, एक कार्यकर्ता म्हणून, उद्या जर उद्धवजी आणि या सगळ्या लोकांनी माझ्यावर विश्वास टाकला, सगळ्याच आघाडीच्या लोकांनी, तर आपल्याला या ठिकाणी करून दाखवायची आहे. आणि मी सांगतो की मी माझ्या जी जबाबदारी ह्याच्यापूर्वी मला मिळाली की त्यात प्रत्येक जबाबदारी, मग जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असू देत, इरिगेशनचा उपाध्यक्ष असू देत, बँकेचा अध्यक्ष असू देत, या प्रत्येक ठिकाणी सर्वसामान्य लोकांना जे हवं ते करण्याचं काम मी त्या ठिकाणी केलं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एक संधी सगळ्यांनी मिळून, आघाडीच्या सगळ्या घटक लोकांनी या ठिकाणी द्यावी. आज एक गोष्ट 100% आहे की अनेक लोकांनी ह्याच्यापूर्वी विधानसभेची तिकीट मागितली होती आणि त्याच्यावर मला काय म्हणायचं नाही. बरोबर आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी व्हावं, आपला पक्ष पुढे न्यावा, अशा प्रकारचं वाटत असणं काही चुकीचं नाही. परंतु आपलं मिशन सगळ्यांचं एकच असलं पाहिजे या सगळ्या भूमिकेतून की ज्या केसरकरनी 15 वर्षे हा मतदारसंघ विकासापासून लांब ठेवला, आपल्या कार्यकर्त्यांना नेहमी या ठिकाणी फसवण्याचं काम केलं, त्यांच्यावर आपण या ठिकाणी वचपा काढून आपल्याला आपली जी भूमिका आहे, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.